सो वेलकम वन्स अगेन. आपण बघतो टॉपिक ड्युअल नेचर ऑफ रॅडिएशन अँड मॅटर. ओके, सो आपण ॲक्च्युअल स्टडी आता लास्ट लेक्चरला फोटो इलेक्ट्रिक इफेक्टचा केलेला होता. आज आपल्याला थोडंसं समजेल की ड्युअल नेचर ऑफ रॅडिएशन अँड मॅटर असं का म्हटलेलं आहे, ड्युअल नेचर. ओके, आजच्या लेक्चरमध्ये ते समजून जाईल. सो लास्ट लेक्चरचा आपला जो काही स्टडी होता तो पूर्णपणे फोटो इलेक्ट्रिक इफेक्टशी रिलेटेड होता. आज आपण तोच पुढे कंटिन्यू करूया. आज थोडंसं थेरी बघूया, एक हाफ लेक्चर, आणि राहिलेला हाफ लेक्चर आहे ते आपले जे काही कालचे पॉईंट्स आणि काही आजचे पॉईंट्स याच्यावरचे जे CET बेस्ड जे न्यूमरिकल्स आहेत त्याचं डिस्कशन आपण आज करूया. ओके, सो आपण सुरुवातीला बघूया काही थोडे बेसिक पॉईंट्स रिलेटेड टू द फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट किंवा आइन्स्टाईन इक्वेशन आपण बघितलं होतं. त्याच्याशी काही 2-3 थेरी पॉईंट्स आहेत, तेवढे आधी बघूया आणि मग त्याच्यानंतर आपण जे CETचे क्वेश्चन्स आहेत त्याचं डिस्कशन करूया. ओके, सो लेट स्टार्ट विथ द आइन्स्टाईन पॉस्ट्युलेट ऑफ Einstein's EIN spelling EIN only. Einstein's postulate. Now what is meaning by postulates? These are like characteristics, properties. Okay, so Einstein's postulate of quantization of energy, quantization of energy and the photoelectric equation. बघा हेडिंग काय आहे, दिस इज द पॉइंट विच इज रिलेटेड टू द क्वांटायझेशन ऑफ एनर्जी अँड द फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन. हे आइन्स्टाईन पॉस्ट्युलेट आहे, थेरॉटिकल पॉईंट आहे, छोटासा 2 मार्क्स हा पॉईंट आहे. सो आता काय याच्यामध्ये घ्यायचं, तर आइन्स्टाईन पॉस्ट्युलेट सांगतो आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक करंट इफेक्ट असेल किंवा क्वांटायझेशन ऑफ एनर्जीचे म्हणजे काय. तर सगळ्यात पहिली गोष्ट काय की आइन्स्टाईननं काय सांगितलं की जे काही आपण काल बघितलं की जी काही एनर्जी किंवा जी काही लाईट इन्सिडेंट होते, बरोबर, ती जी लाईट आहे ती पार्टिकल्स मॅटर्स किंवा पार्टिकलच्या फॉर्ममध्ये इन्सिडेंट होते त्या मेटल सरफेसवरती. ओके, सो दिस इज व्हेरी फर्स्ट थिंग. मग ती जी एनर्जी येते किंवा ती जे पार्टिकल मीडियम येतं, पार्टिकल्स येतात, एनर्जी येते, ती एनर्जी ॲब्सॉर्ब होऊ शकते, रिलीज होऊ शकते. मग ते ॲब्सॉर्ब होते किंवा रिलीज होते कशाच्या फॉर्ममध्ये, तर बंडल ऑफ पॅकेट्स किंवा त्यालाच क्वांटा असं म्हणलेलं आहे किंवा त्यालाच फोटॉन्स असं म्हणलेलं आहे. बघा, when the light consist किंवा the light consist of काय म्हणतो आपण त्याला, particles. The light consists of particles, okay, which absorbs or release, absorb करणे किंवा रिलीज करणे, absorbs or release the energy रिलीज करणार ना, in the form of, मग ती एनर्जी कशाच्या फॉर्म मध्ये रिलीज करेल, in the form of बंडल ऑफ पॅकेट्स. हा वर्ड इम्पॉर्टंट आहे बघा, पॅकेट्स, और क्वांटा, त्यालाच काय म्हणतात क्वांटा, और त्यालाच काय म्हणायचं फोटॉन्स. म्हणजे हे जे आहे बंडल ऑफ पॅकेट्स किंवा क्वांटा किंवा फोटॉन्स, हे आहेत ते ड्युअल नेचर आहे, लाईटचं ड्युअल नेचर. म्हणजे आपण असं म्हणूया की लाईटला 2 नाव आहेत, एक लाईटला लाईट नाव आहे आणि एक लाईटला क्वांटा किंवा फोटॉन्स असं नाव आहे. म्हणजे लाईटला 2 नावं का दिली, का तर लाईटची 2 कामं आहेत असं आपण म्हणूया. मग लाईटला जर फक्त आपण लाईट म्हटलं तर ते काम कुठे येणार, थोडक्यात वेव्ह ऑप्टिक्स किंवा वेव्ह थेरी ऑफ लाईट, इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन, त्या लाईटच्या स्टडीमध्ये फक्त लाईट म्हटलं की येणार, एक प्रकारची वेव्हच आहे. पण लाईटला दुसरं नाव काय दिलं जातं, तर लाईटला बंडल ऑफ पॅकेट्स पण म्हटलं जातं, लाईटला क्वांटा पण म्हटलं जातं, आइन्स्टाईन म्हणतोय, लाईटला फोटॉन्स पण म्हटलं जातं.
सो हे लाईटचं ड्युअल नेचर आहे. लक्षात येते का बघा. सो लाईट दोन प्रकारे काम करते. एक वेव्ह थिअरी ऑफ लाईटमध्ये पण काम करते ॲज वेल ॲज ह्या इफेक्टमध्ये म्हणजे फोटोइलेक्ट्रिक इफेक्टमध्ये पण लाईट काम करते. म्हणजे ह्या दोन थेरीज वेगळ्या आहेत. लाईट तीच आहे फक्त थेरीज वेगळ्या आहेत. ओके. मग वेव्ह थिअरी ऑफ लाईट जी आहे ती इथं एक्सप्लेन होत नाही. लक्षात घ्या अर्थ. वेव्ह थिअरी ऑफ लाईट ही फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट असेल किंवा ब्लॅक बॉडी रॅडिएशनचा इफेक्ट असेल हे एक्सप्लेन करत नाही कोण. वेव्ह थिअरी ऑफ लाईट. वेव्ह थिअरी ऑफ लाईट काय एक्सप्लेन करते ते इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन, त्यातलं पोलरायझेशन. ओके. हे सगळं वेव्ह थिअरी ऑफ लाईट डिफाईन करते किंवा वेव्ह थिअरी ऑफ लाईट डिस्कस करते. पण वेव्ह थिअरी ऑफ लाईट याच्यामध्ये वापरली जात नाही. लाईट वापरली जाते पण त्याची जी थिअरी ती नाही वापरली जात. मग लाईट जी वापरली जाते त्या लाईटलाच काय म्हटलं जातं, बंडल ऑफ पॅकेट्स म्हटलं जातं किंवा क्वांटा म्हटलं जातं किंवा फोटॉन्स म्हटलं जातं. हे कोण सांगतो, आइन्स्टाईन त्याच्या पॉस्टुलेटमध्ये सांगतो. मग ती जी एनर्जी येते ती एनर्जी फोटॉनच्या स्वरूपात येते आणि त्याची जी एनर्जी आहे ती किती असते मग आपल्याला माहिती आहे, एच इंटू न्यू इतकी असते ना. सिन्स न्यू इज व्हॉट, फ्रिक्वेन्सी ऑफ रॅडिएशन किंवा फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट म्हणूया आपण. सिंपल ना, येणाऱ्या लाईटची फ्रिक्वेन्सी. ओके. अँड एच इज व्हॉट, एच इज प्लँक्स कॉन्स्टंट. ओके. इट्स व्हॅल्यू 6.62 इंटू 10⁻⁻34 जूल सेकंद. याचं युनिट कसं काढलं बघा, सिंपल याच्यावरूनच काढलं. ई अपॉन फ्रिक्वेन्सी झालं ना. सो ई अपॉन फ्रिक्वेन्सी म्हणजे 1 अपॉन फ्रिक्वेन्सी म्हणजे टाईम. सो ई इंटू टाईम. सो जूल इंटू टाईम, जूल इंटू सेकंद असं आपण म्हणूया. सो 6.63 इंटू 10⁻⁻34 किंवा 62 इंटू 10⁻⁻34 इज द व्हॅल्यू ऑफ द Planck's constant. Okay, so this is again one of the postulate. As well, what Einstein indicates that Einstein gives this relation, that is E is equal to h nu. It means what Einstein says that the energy and frequency are directly proportional to each other. Okay, and if energy and frequency are directly proportional to each other, then energy and wavelength are inversely proportional to each other. Why this is? Because of frequency and wavelength. Frequency and wavelength मधलं रिलेशन काय, C is equal to frequency into lambda. So frequency is equal to C upon lambda ना. So always remember, हे लक्षातच ठेवा की फ्रिक्वेन्सी आणि वेवलेंथ मधलं रिलेशन हे इनव्हर्सली प्रोपोर्शनल असतं. तुम्हाला एनर्जी स्पेक्ट्रम माहिती आहे का बघा. एनर्जी स्पेक्ट्रम, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन किंवा एनर्जी स्पेक्ट्रम म्हटलं जातं. त्याच्यावरती जेवढे एनर्जी, जेवढ्या वेव्ज आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या मांडलेल्या आहेत एका पर्टिक्युलर फॉर्ममध्ये. अगदी मिनिमम फ्रिक्वेन्सीपासून ते मॅक्सिमम फ्रिक्वेन्सीपर्यंत किंवा मॅक्सिमम वेवलेंथपासून ते मिनिमम वेवलेंथपर्यंत. म्हणजे एक लक्षात ठेवा की ज्या वेवची वेवलेंथ जास्त त्या वेवची फ्रिक्वेन्सी कमी. सिंपल. किंवा ज्या वेवची फ्रिक्वेन्सी जास्त त्या वेवची वेवलेंथ कमी. बिकॉज फ्रिक्वेन्सी अँड वेवलेंथ आर अपोजिट ऑर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इच अदर, वी कॅन से दॅट. ओके. रेनबो असतो बघा. रेनबो इज वन टाईप ऑफ वेव असं म्हणतो ना. तो आपल्याला 7 कलर्समध्ये 7 कलर्समध्ये तो दिसतो. विबगॉयर असं नाव देतो ना आपण त्याला. हे कदाचित तुम्हाला आता झाला असेल, आठवत नसेल तर बघा सांगतो. दिस इज व्हॉट, दिस इज द रेनबो. ओके. सगळ्यात इकडं कोण आहे, व्हायलेट, आणि सगळ्यात इकडं कोण आहे, रेड. व्हायलेट म्हणजेच कुठला शेड आहे, हा ब्ल्यू शेड आहे आणि हा ऑरेंज शेड आहे असं म्हणतो आपण ना. बरोबर का. मग याच्यामध्ये हा जो रेड आहे ना त्याची वेवलेंथ सगळ्यात जास्त असते म्हणजे व्हायलेटपेक्षा. मग रेडची वेवलेंथ जास्त तर रेडची फ्रिक्वेन्सी कशी, सगळ्यात कमी. मग रेडची फ्रिक्वेन्सी कमी असेल तर रेड कलर हा फोटोइलेक्ट्रिकमध्ये वापरून चालणार नाही का, तर त्याची फ्रिक्वेन्सी कमी. लक्षात येते की बघा, हे रेनबोमध्ये कलर्स असतं ना, व्हायलेट, इंडिगो, ब्ल्यू, देन ग्रीन, येलो, ऑरेंज अँड रेड. सो इकडं ऑरेंज रेडचा शेड आहे आणि इकडं ब्ल्यूचा शेड आहे ना, मध्ये येलो कन्सिडर केला जातो. ॲक्युरेट येलोमध्ये ना, हे पण येलोमधला कन्सिडर केला जातो ना. सो ह्या दोघांच्या मधली वेवलेंथ कोणाची असते, येलोची असते असं आपण म्हणूया. सो रेड कलरची वेवलेंथ जास्त असते, व्हायलेट कलरची वेवलेंथ ही कमी असते. रेड कलरची फ्रिक्वेन्सी जास्त असते, व्हायलेट कलरची फ्रिक्वेन्सी रेड कलरची वेवलेंथ जास्त आहे, सो रेड कलरची फ्रिक्वेन्सी कमी. मग रेड कलरची फ्रिक्वेन्सी कमी तर व्हायलेट कलरची फ्रिक्वेन्सी जास्त असते. बरोबर. म्हणून तर आपल्याला सकाळ आणि संध्याकाळी ऑरेंज दिसतं ना, आकाश जे दिसतं ते, आणि दुपारी दिसतं ते ब्ल्यू दिसतं ना.
कन्सेप्ट माहिती आहे का बघा ती. सो वेवलेंथ सकाळी आणि संध्याकाळी जास्त असते आपण म्हणूया. सो जास्त असते म्हणून रेडिश दिसणार आणि दुपारच्या वेळेला वेवलेंथ कमी असते म्हणून आपल्यापर्यंत लाईट कुठली पोचते, व्हायलेट पोचते ना त्या सूर्याच्या रेजमधली. कारण सन रेज हॅव्हिंग ऑल दिस टाईप ऑफ कलर्स, फक्त व्हाईट कलर येत नाही, इट इज नॉट मोनोक्रोमॅटिक, बरोबर ना. सो दीज आर सम रिलेटेड टू द एनर्जी स्पेक्ट्रम ऑर सम इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन असं म्हटलं तरी चालेल, मायक्रोवेव्ज म्हणा. सो नंबर ऑफ वेव्ज असतात त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रममध्ये सगळ्या इन्फ्रारेड आहे, सगळ्या त्याच्यावरती मांडलेल्या असतात. हे सुद्धा विजिबल लाईट आहे. देर आर नंबर ऑफ वेव्ज ऑन द एनर्जी स्पेक्ट्रम किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम म्हटलं तरी चालेल तुम्ही. ओके. सो तो स्पेक्ट्रम तुम्ही त्याची इमेज डायरेक्ट घेतली तरी चालेल, इंटरनेटवरती तुम्हाला डायरेक्ट इमेज मिळेल, त्याच्यात तुम्हाला सगळे रेंजेस बघायला मिळतील की वेगवेगळ्या कलर्समध्ये कसे सगळे मांडलेले आहेत. ओके. सो दिस इज अबाउट द आइन्स्टाईन्स पॉस्ट्युलेट. अगेन वन थेरॉटिकल क्वेश्चन. सो तिसऱ्या वाक्यामध्ये मग तुम्ही लिहा इथं थर्ड सेंटेन्समध्ये द एनर्जी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इट्स अ फ्रिक्वेन्सी अँड इनवर्सली प्रोपोर्शनल टू इट्स अ वेवलेंथ. तिसऱ्या वाक्यामध्ये, हे फक्त मी मॅथमॅटिकल लिहिले ते तुम्ही शब्दामध्ये लिहायचा प्रयत्न करा. सो दीज आर सम पॉईंट्स विच आर रिलेटेड टू द आइन्स्टाईन्स पॉस्ट्युलेट्स ऑफ द क्वांटायझेशन, एनर्जी अँड फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. बघा समजलं का. थोडासा थेरॉटिकल पॉईंट आहे, त्यामुळे जेवढा सोपा करून सांगता येईल तेवढा मी सांगेन आणि जेवढं गरजेचं आहे तेवढंच लिहायचं. सगळंच बुकमधलं लिहित बसायची गरज नाही. तुम्ही जर बुक बघितलं तर तुम्हाला लवकर काहीच कळणार नाही. त्यामुळे ह्या नोट्ससुद्धा मी जशा पद्धतीने शिकवतोय किंवा जसं तुम्हाला इथं लिहून देतोय तसंच तुम्ही नोट्स प्रिपेअर करा, म्हणजे ते सोपं जाईल. अजून एक बघूया. राईट अ शॉर्ट नोट ऑन आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. अजून एक थेरी पॉईंट घेऊया. राईट ए शॉर्ट नोट ऑन आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. हे मी काल तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी पण आज पुन्हा एकदा बघूया. आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन म्हणजे ठीक आहे. आता फोटो इलेक्ट्रिकचा स्टडी आपल्याला समजला की लाईट पडते, इलेक्ट्रॉन्स बाहेर येतात आणि इलेक्ट्रॉन्स ते मूव्ह होतात, म्हणजे फोटो करंट फ्लो होतं असं आपण बघितलं. त्याच्या रिलेटेड बरेचसे ग्राफ पण बघितले आपण. मग हे मॅथमॅटिकल कसं सांगितलं जातं, तर हे मॅथमॅटिकल आइन्स्टाईनच्या रिलेशननं सांगितलं जातं. ओके. आता हे तुम्ही सेंटेन्सेसमध्ये लिहायचा प्रयत्न करा. ओके. द एनर्जी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन, काय म्हणतोय बघा मी, द एनर्जी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन इज E इज इक्वल टू एच न्यू. ओके. विच इज इन्सिडेंट ऑन द फोटोसेन्सिटिव्ह मेटल प्लेट. काय म्हणलं मी, द एनर्जी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन इज इक्वल टू एच न्यू विच इज इन्सिडेंट ऑन द फोटोसेन्सिटिव्ह मटेरियल प्लेट. ओके. देन photosensitive material plate will emits the electron, okay, and those electrons will move with high velocity or move with a kinetic energy to the collector plate. हे प्रिन्सिपल आहे आपलं कालचं, हेच तुम्ही इथं सेंटेन्समध्ये लिहायचा प्रयत्न करा. ओके. सो वॉट एव्हर इन्सिडेंट एनर्जी इज देअर, दॅट इज E is equal to h nu, which will divides into two types of energies. दोन टाईपमध्ये ती आलेली एनर्जी डिवाइड होते. मी असं का सांगतोय, तुम्ही लिहायचा प्रयत्न करा, डेफिनेटली जमेल प्रत्येकाला. जेवढं सोप्या भाषेमध्ये लिहिता येईल तेवढं लिहा, इंग्लिशमध्ये लिहा, डोंट राईट इन मराठी. सो वॉट एव्हर द एनर्जी इज इक्वल टू एच न्यू इज इन्सिडेंट ऑन द फोटोसेन्सिटिव्ह मटेरियल प्लेट. इट विल बी डिवाइडेड इंटू टू पार्ट्स. ओके. वन पार्ट इज टू इमिट द इलेक्ट्रॉन फ्रॉम द फोटोसेन्सिटिव्ह मेटल प्लेट, दॅट इज इट्स वर्क फंक्शन, अँड the electrons moving with the high velocity or moving with some particular kinetic energy. Okay. So energy is divided into two type. मग which कुठली energy? So incoming energy, that is E is equal to h nu. ही एनर्जी असते, आता सांगितलं ना पॉस्ट्युलेट मध्ये. आता ही एनर्जी काय झाली बघा, डिवाइड झाली. म्हणजे एनर्जी आली किती, h nu. डिवाइड किती झाली, एक म्हणजे phi0 आणि दुसरी म्हणजे कायनेटिक एनर्जी. ओके. दिस इज व्हॉट, दिस इज द वर्क फंक्शन. वर्क फंक्शन पण कुणाचं असतं, हे वर्क फंक्शन ऑफ ई प्लेट. मग ई प्लेटलाच आपण नाव काय म्हणतो, फोटोसेन्सिटिव्ह मेटल प्लेट. सिंपल ना. ई प्लेट इट मीन्स व्हॉट, फोटोसेन्सिटिव्ह मेटल प्लेट. अँड दिस कायनेटिक एनर्जी
वी कॅन राईट दिस इज कायनेटिक एनर्जी ऑफ कोणाची, इलेक्ट्रॉन्स. कायनेटिक एनर्जी असेल पण कोणाची असेल तर ती इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी असेल. मग आली एनर्जी किती, एच न्यू. त्यातली वर्क फंक्शन इलेक्ट्रॉन्स बाहेर काढायला काहीतरी एनर्जी लागली. लॉ सगळ्यांना समजलाय का बघा, कालचं स्टेटमेंट समजलंय का बघा. ही फोटो सेन्सिटिव्ह प्लेट आहे जी निगेटिव्ह असते ना, याच्यावरती इलेक्ट्रॉन्स लाईट पडली, याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स बाहेर आले, लाईटनं त्या इलेक्ट्रॉन्सला बाहेर काढला असं आपण म्हणूया. मग इलेक्ट्रॉन्स बाहेर निघाले म्हणजे त्याची एनर्जी किती असेल, वर्क फंक्शन. आणि बाहेर निघालेले इलेक्ट्रॉन्स कोणाकडे मूव्ह होत आहेत, पॉझिटिव्ह प्लेटकडे मूव्ह होत आहे. सो पॉझिटिव्ह प्लेटकडे मूव्ह होतील तेव्हा त्यांची एनर्जी किती असेल, कायनेटिक एनर्जी 1/2 mv² असेल ना. सो दिस इक्वेशन कॅन बी रिटन ॲज, सो एच न्यू इज इक्वल टू φ0 प्लस 1/2 mv². ओके, देन दिस इज अगेन एच न्यूच्या ऐवजी आपण c अपॉन लॅम्बडा लिहू शकतो. सो φ0 प्लस 1/2 mv². Okay, so these three are the equations of the Einstein's related to the photoelectric effect, or these are the Einstein's photoelectric equations. Very simple. Okay, आता याच्यामधल्या सगळ्या टर्म्स माहिती आहेत तुम्हाला. एच म्हणजे फ्लॅंक कॉन्स्टंट माहित आहे, सी म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ लाईट माहित आहे, लॅम्बडा म्हणजे वेवलेंथ ऑफ द लाईट माहित आहे, φ0 म्हणजे त्या मेटलचं वर्क फंक्शन माहित आहे, मास म्हणजे त्या इलेक्ट्रॉनचं मास, व्ही म्हणजे त्या इलेक्ट्रॉनची व्हेलॉसिटी. सॉरी mv² लिहा इथं, नॉट असं नको, mv लिहा सरळ, कारण फ्रिक्वेन्सी मी इथं असं दाखवलेलं न्यू नोटेशन. सो 1/2 mv². ओके, आता बघा अजून एक ॲक्च्युली ग्राफ असा आहे. समजा इथे 0 आहे आणि ही फ्रिक्वेन्सी आहे. ओके, सो एवढ्या फ्रिक्वेन्सीसाठी इमिशन होत नाही. सो याला आपण थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सी म्हणतो ना, बरोबर ना. सो थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सी नंतर इमिशन चालू होतं, म्हणजे करंट फ्लो होतो. पण थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सीला करंटची व्हॅल्यू किती आहे, 0 आहे. म्हणून कायनेटिक एनर्जी किती असणार आहे, 0. अजून इलेक्ट्रॉन्स काही मूव्ह झालेले नाही आहेत कुठं, थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सीला. थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सीचा अर्थ मी सांगितला काल. म्हणजे बघा ही मेटल प्लेट आहे, ह्या मेटल प्लेटनं इलेक्ट्रॉन्स बाहेर यायचे असतील तर ह्या मेटल प्लेटवरती तुम्ही 100 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी अप्लाय करा. चला तुम्ही फ्रिक्वेन्सी 10 हर्ट्ज अप्लाय करता, इलेक्ट्रॉन्स बाहेर येतील का, नाही. इलेक्ट्रॉन्स मूव्ह होतील का, नाही. करंट फ्लो होईल का, नाही. तुम्ही 20 केली, फ्रिक्वेन्सी वाढवताय तुम्ही, 30 केली, 40 केली, 50 केली, अरेच्या इलेक्ट्रॉन्स बाहेरच येत नाहीत तर इलेक्ट्रॉन्स फ्लो कसे होतील, नाहीत होणार. आणि इलेक्ट्रॉन्स फ्लो होत नाही तर इलेक्ट्रिक करंट कसा फ्लो होईल, फोटो करंट कसा फ्लो होईल, नाही होणार. सो तिथं काहीच नाही, एनर्जी नाही आहे, इलेक्ट्रॉन्स नाही आहेत, फ्लोईंग नाही आहे, करंट नाही आहे. पण जेव्हा 100 हर्ट्ज येईल तेव्हा इलेक्ट्रॉन जस्ट इमिट होणार आहेत, इमिट झाले जस्ट, आणि तिथून पुढच्या फ्रिक्वेन्सीला ते काय होणार आहेत, फ्लो व्हायला चालू होतील. त्यामुळं ॲक्युरेट 100 हर्ट्जला एनर्जी असते ती 0 असते, किंवा त्याला कायनेटिक एनर्जी 0 म्हणायचं. ओके, मग आता ह्या इक्वेशनकडे या सगळ्यांनी, कुठल्या या इक्वेशनकडे या. बघा मी 3 इक्वेशन्स लिहिलेत, 1 2 3. सो लेट्स कम टू द इक्वेशन नंबर 2. बघा मी इक्वेशनसाठी इक्वेशन 2 साठी लिहितो कंडिशन. फॉर इक्वेशन 2 लेट आपली जी फ्रिक्वेन्सी आहे ती काय कन्सिडर करूया, थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सी कन्सिडर करूया. तेव्हा कायनेटिक एनर्जी काय असेल का, काहीच नसेल. म्हणजे कायनेटिक एनर्जी 0 असेल ना, कधी, थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सीला किंवा त्याच्यापेक्षा कमी फ्रिक्वेन्सीजला. पण थ्रीशॉल्डपेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी झाली तर मग इलेक्ट्रॉन्स बाहेर पडले आणि कायनेटिक एनर्जी मिळत झाली. पण थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सीला कायनेटिक एनर्जी किती म्हटलं आपण, 0 म्हटलं. सो इक्वेशन 2 कसं लिहूया मग, देअरफॉर एच न्यू 0 इज इक्वल टू φ0. कळतंय का बघा. सो आइन्स्टाईनने जे इक्वेशन सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये आपण थोडंसं चेंज करतो ॲज पर द कंडिशन्स. आणि कंडिशन इज वॉट, दिस इज द ग्राफ. ॲक्च्युली हा पण ग्राफ ॲज अ कॅरेक्टरिस्टिक म्हणूनच कन्सिडर केला जातो, कालचं आपण बघितलं होतं बघा. सो एच न्यू 0 इज इक्वल टू वॉट, φ0. हेच इक्वेशन मी असं लिहू, देअरफॉर एच सी अपॉन लॅम्बडा 0 इज इक्वल टू वॉट, φ0. म्हणजे हेच इक्वेशन, हे जे दुसरं आहे ते एकदा फ्रिक्वेन्सीच्या फॉर्ममध्ये लिहिलं आणि एकदा वेवलेंथच्या फॉर्ममध्ये लिहिलं. सो ह्या न्यू 0ला काय म्हणायचं, थ्रीशॉल्ड, व्यवस्थित लिहून घ्या, थ्रीशॉल्ड फ्रिक्वेन्सी. आणि याला काय म्हणायचं, थ्रीशॉल्ड वेवलेंथ म्हणूया आपण. फक्त हे आणि हे दोघं अपोजिट असणार ना एकमेकांना. बघा हा वरती आहे, हा खाली आहे. सो वी कॅन राईट
Therefore, threshold frequency is inversely proportional to threshold wavelength. Very simple. So these are the Einstein's photoelectric equation and its condition. ही कंडिशन आहे बरं का, दिस इज नॉट इक्वेशन, ही कंडिशन आहे. म्हणजे तुम्ही हे इक्वेशन वापरू शकता एखाद्या एक्झाम्पलमध्ये, हे इक्वेशन एखाद्या एक्झाम्पलमध्ये वापरू शकता. सो या दोन्ही केसमध्ये कायनेटिक एनर्जी झिरो झाली असं आपण म्हणू शकतो. सो हे इक्वेशन लिहिलं तर चालतं थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीचं, कुठल्याही इक्वेशनमध्ये किंवा कुठल्याही न्यूमेरिकलमध्ये पुट केलं तरी चालेल. सो दीज आर सम इक्वेशन्स विच आर रिलेटेड टू द आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन्स. बघा अगदी सोपा अर्थ समजला का बघा, प्रॅक्टिकल अर्थ समजला का बघा. एनर्जी आली, दुसरी एनर्जी, तिसरी एनर्जी. सो आलेली एनर्जी इज इक्वल टू वर्क फंक्शन प्लस कायनेटिक एनर्जी. सिंपल. सो या फॉर्ममध्ये तुम्ही आधी इक्वेशन हे लक्षात ठेवा, मेन हे इक्वेशन लक्षात ठेवा. याच्यावरून मग हे, याच्यावरून हे. अजून एक इक्वेशन आपण अजून असं लिहू शकतो बघा. हे इक्वेशन मी लिहितो, एच न्यू इज इक्वल टू फाय झिरो प्लस ही जी कायनेटिक एनर्जी आहे ना ती ई व्ही किंवा ई व्ही झिरो याच्या फॉर्ममध्ये पण सांगितली जाते बघा. म्हणजे कायनेटिक एनर्जीच्या ऐवजी मी ई व्ही लिहिलं ना, इलेक्ट्रॉन व्होल्ट. मी तुम्हाला इलेक्ट्रॉन व्होल्टचं कन्व्हर्जन जूलमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट असेल तर 1.6 इंटू 10⁻⁻⁻⁹ जूल करायचं. ओके. आणि 1 जूल असेल तर 1/1.6 इंटू 10⁻⁻⁹ EV करायचं. कन्व्हर्जन हे लिहून घ्या वाटल्यास. 1 EVचं कन्व्हर्जन मी जूलमध्ये केलं आणि जूलचं कन्व्हर्जन मी EV मध्ये केलं. तर हे कुठं उपयोगाला येईल बघा तुम्हाला. जर तुम्हाला गिवनमध्ये EV मध्ये दिलं तर हे उपयोगाला येणार पहिलं. आणि जर तुम्हाला आन्सर EV मध्ये काढा म्हटलं तर तुम्हाला हे उपयोगाला पडणार. ओके. सो गिवनमध्ये EV दिलं तर जूलमध्ये कन्वर्ट करा. आणि जर जूलमध्ये तुम्ही आन्सर काढलं, कारण आपण एनर्जी म्हटलं जूलमध्येच काढतो ना. सो जूलमध्ये आन्सर काढलं तर ते कन्वर्ट कशात करायचं, EV मध्ये. मग त्यासाठी मात्र हा फॉर्म्युला वापरायला लागेल, डिवाइड करावं लागेल. वरती मल्टिप्लाय केले तर आपण डिवाइड केलं. सो ऑल दीज आर द टर्म्स, ऑल दीज आर द इक्वेशन्स विच आर रिलेटेड टू द आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन्स. आय होप की तुम्हाला हे समजलं असेल. चला हे रब करतो मी, पुढच्या पॉईंटकडे जाऊया आपण. अगेन विल सी द नेक्स्ट थेरॉटिकल पॉईंट. बघा हे व्यवस्थित समजलं का. जेवढं बोर्डवरती लिहिलं तेवढंच लिहायचं आहे असं नाही आहे. अदरवाईज किंवा अदर ज्या काही मी सेंटेन्सेस बोलत असतो ती सुद्धा लिहायचा प्रयत्न करा. तेवढं स्लो मी सांगतोय, म्हणजे तुमच्या भाषेमध्ये लिहा. तुम्हाला ते महत्त्वाचं समजणं गरजेचं आहे, मी जे काही बोलतोय ते. आणि ते मध्ये मग इंग्लिशमध्ये उतरायचा प्रयत्न करा. डेफिनेटली अभ्यास चांगला होईल आणि कन्सेप्ट क्लिअरन्स जो आहे तो तुमचा वाढेल. चला नेक्स्ट बघूया आपण. अगेन वन थेरॉटिकल क्वेश्चन. फेल्युअर ऑफ वेव्ह थेरी, फेल्युअर ऑफ वेव्ह थेरी. मी मगाशी नाव घेतलं तुमचं वेव्ह थेरीचं, लाईटची वेव्ह थेरी ना. वेव्ह थेरी इन एक्सप्लेनिंग द ऑब्झर्वेशन्स ऑफ कुणाचे ऑब्झर्वेशन्स ऑफ फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. म्हणजे वेव्ह थेरी जी आहे ती उपयोग करून चालत नाही. कुणाला, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. भले वेव्ह थेरीमध्ये पण लाईट असू देत, फोटो इलेक्ट्रिकमध्ये पण लाईट असू देत, पण वेव्ह थेरीचे काही ऑब्झर्वेशन्स आहेत तेच ऑब्झर्वेशन्स याच्यात घेऊन चालणार नाहीत. म्हणून ह्याला फेल्युअर म्हणलेलं. सो वेव्ह थेरी फेल झाली ना, काय करण्यासाठी, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्टचे ऑब्झर्वेशन सांगण्यासाठी वेव्ह थेरी काय झाली, फेल झाली. सो दिस इज द क्वेश्चन. पहिल्यांदा क्वेश्चनचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे त्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे, आन्सर काय बघायचं आहे याची गोष्ट किंवा हे तुम्हाला लक्षात येईल. ओके. सो व्हेरी सिंपल. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं, वी कॅन राईट वेव्ह थेरी कॅनॉट एक्सप्लेनड. वेव्ह थेरीने काय एक्सप्लेन केलं नाही, कॅनॉट एक्सप्लेनड द
ऑब्झर्वेशन्स, सिंपल ना, ऑब्झर्वेशन्स प्रूव्ड बाय फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. एक सिंपल पॉईंट घेतला आपण पहिल्यांदा. काय सांगितलं की वेव्ह थेरीनं काय एक्सप्लेन केलं नाही, तर जे फोटो इलेक्ट्रिक इफेक्टनं ऑब्झर्वेशन्स प्रूव्ह केले ती ऑब्झर्वेशन्स वेव्ह थेरीने एक्सप्लेन केली नाही. व्हेरी सिंपल फर्स्ट सेंटेन्स. ओके. इन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, बघा, इन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, आता इफेक्ट माहिती आहे सगळ्यांना, देर इज किंवा देर वॉज नो टाइम लॅग. बघा, नो टाइम लॅग, व्हेरी इम्पॉर्टंट, नो टाइम लॅग बिटवीन, टाइम लॅग नाही आहे दोघांच्या मध्ये, कुणामध्ये, बिटवीन इन्सिडंट लाईट, वरून आलेली लाईट, अँड इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन, इमिशन ऑफ इलेक्ट्रॉन. बघा, हा फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट आहे. जेव्हा लाईट पडते तेव्हा इलेक्ट्रॉन्स लगेच बाहेर येतात, म्हणजे थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीच्या वर. आपण वाटल्यास इथं लिहूया, इन्सिडंट फ्रिक्वेन्सी ग्रेटर दॅन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, या कंडिशनलाच बरं का. नाही तुम्ही म्हणाल मग थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपर्यंत जरी लाईट टाकली तरी इलेक्ट्रॉन्स का बाहेर येत नाहीत, पण थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीच्या पुढे येतात. सो हे आपण सेंटेन्स याच्यासाठी असं आपण म्हणूया. सो फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट काय सांगतो, तर देर इज अ नो टाइम लॅग. टाइम लॅग म्हणजे काय, म्हणजे फॉर एक्झाम्पल चला लाईट इन्सिडंट झाली आणि मग काही निवांत थोड्या वेळाने तो फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल म्हणणार चला इलेक्ट्रॉन्स इमिट करूया. सो लाईट इन्सिडंट झाल्यानंतर 1 तासानंतर आपण म्हणूया की इलेक्ट्रॉन्स इमिट झाले. सो तो टाइम लॅग आहे ना, पण तो टाइम लॅग इथं असतो का, सो देर इज अ नो टाइम लॅग. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आली रे आली म्हटलं की इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत, इमिट होणार आहेत. सो इलेक्ट्रॉनचं इमिशन होणार आहे. ओके. इट मीन्स इन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट देर वॉज नो टाइम लॅग बिटवीन इन्सिडंट लाईट अँड इमिशन इलेक्ट्रॉन. म्हणजे टाइम लॅग नाहीये, टाइम डिफरन्स. टाइम लॅग म्हणजे टाइम डिफरन्स म्हणूया. सो तिथं टाइम डिफरन्स नाही. पण हे वेव्ह थेरी काय सांगते, वेव्ह थेरी म्हणते की जर लाईट जर एखाद्या मेटल प्लेटवरती इन्सिडंट झाली तर मग तिथं एनर्जी ॲब्सॉर्ब होणार, मग इलेक्ट्रॉन्सला एनर्जी मिळणार, मग ती आलेली एनर्जी तिथं कॉन्झर्व होणार, मग कसे काय इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार, हे वेव्ह थेरी सांगते. पण हे वेव्ह थेरीनं सांगितलेलं इथं प्रूव्ह होत नाही. इथं मात्र काय प्रूव्ह झालं की यस लाईट पडली, इलेक्ट्रॉन्स बाहेर आले. ओके. सो अकॉर्डिंग टू वेव्ह थेरी इज व्हॉट, इलेक्ट्रॉन्स नियर द सरफेस विल ॲब्सॉर्ब एनर्जी. हे समजलं. while according to wave theory, electrons will absorb energy. म्हणजे वेव्ह थेरी सांगते की इलेक्ट्रॉन्स एनर्जी ॲब्सॉर्ब करेल, मग ते बाहेर पडणार नाहीत, इमिशन होणार नाही. पण वेव्ह थेरीचा हा फॉर्म्युला इथं प्रूव्ह होत नाही. इथं प्रूव्ह काय होतं, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीला लाईट आली, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी एवढी जर फ्रिक्वेन्सी झाली की लगेच इलेक्ट्रॉनचं इमिशन होतं. सो देर इज अ नो टाइम लॅग. ओके. नेक्स्ट, लार्जर इन्सिडंट इंटेन्सिटी इम्प्लाइज लार्जर एनर्जी. हां, एक सिंपल पॉईंट आहे बघा. वेव्ह थेरी काय सांगते, इंटेन्सिटी जर जास्त पडली, बघा इंटेन्सिटी जर जास्त पडली तर जास्त एनर्जी पाहिजे. बघा मी असं लिहितो आता, इंटेन्सिटी इफ देर इज अ लार्ज इंटेन्सिटी, असं म्हणतो मी. वेव्ह थेरी काय सांगते बघा, लार्ज इंटेन्सिटी असेल तर कायनेटिक एनर्जी पण कशी पाहिजे, जास्त पाहिजे. पण याच्यामध्ये कायनेटिक एनर्जी ही इंटेन्सिटीवरती डिपेंड नाही आहे. ओके. सो ॲज इंटेन्सिटी increases the kinetic energy should be maximum. हे कोण सांगतं, वेव्ह थेरी सांगते, should be maximum. this is as per wave theory, as per wave theory. बघा मी जसं लिहितो तसं लिहून घ्यायचा प्रयत्न करा. this is as per wave theory, but in
फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, पण याच्यामध्ये बट इन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट कायनेटिक एनर्जी डज नॉट डिपेंड्स अपॉन, कायनेटिक एनर्जी कोणावर डिपेंड नाही आहे, डज नॉट डिपेंड्स अपॉन इंटेन्सिटी but it depends upon frequency of incident light. याला इथे इन्सिडेंट लाईटला म्हणजे वेव्ह थेरी काय सांगते, जर काय इंटेन्सिटी वाढली तर कायनेटिक एनर्जी वाढायला पाहिजे, पण इथं असं होत नाही. कायनेटिक एनर्जीवरती काही फरक पडत नाही इंटेन्सिटीचा, पण फ्रिक्वेन्सीचा मात्र पडतो. का तर E इज इक्वल टू काय लिहितो आपण, hν लिहितो ना, और hν इज इक्वल टू φ0 प्लस ke. असं बघितलं तर कायनेटिक एनर्जी आणि फ्रिक्वेन्सी एकमेकांना डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. त्यामुळे इथं कायनेटिक एनर्जी चेंज होते किंवा वाढते, कुणावर डिपेंड आहे, तर कुणामुळे वाढते, तर ती इन्सिडेंट फ्रिक्वेन्सीमुळे वाढते. सो वेव्ह थेरी तर हा पॉईंट सांगायला फेल झाली असं आपण म्हणूया. अजून एक, आता हा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीशी रिलेटेड पॉईंट आहे. ओके, वेव्ह थेरी काय सांगते बघा. ॲज पर वेव्ह थेरी म्हणतो मी सुरुवातीचा पॉईंट. ॲज पर वेव्ह थेरी बघा, हा सुद्धा 100% कळणार प्रत्येकाला पॉईंट. ॲज पर वेव्ह थेरी ॲट एनी फ्रिक्वेन्सी, कुठल्याही फ्रिक्वेन्सीला इमिशन व्हायला पाहिजे. ॲज पर एनी फ्रिक्वेन्सी इलेक्ट्रॉन्स शुड बी किंवा इलेक्ट्रॉन्स मे बी इमिटेड बट इन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. पण इथं काय होतं फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये, आता सगळ्यांना माहित आहे फ्रिक्वेन्सीचं रिलेशन. बट इन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट द इन्सिडंट फ्रिक्वेन्सी किंवा बट इन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट when the incident frequency is greater than threshold frequency, the emission of electron is possible. म्हणजे वेव्ह थेरी काय सांगते की चला फ्रिक्वेन्सी टाकली लगेच इमिशन झालं पाहिजे, पण इथं असं होतं का, असं होत नाही. तर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी झाली इन्सिडंटची तर आणि तरच काय होतं, इमिशन होतं. सो वेव्ह थेरी हा पॉईंट सांगायला फेल झाली. सो दीज आर द फेल्युअर्स ऑफ द वेव्ह थेरी इन एक्सप्लेनिंग फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. बघा व्यवस्थित आणि हे सगळं लिहून घ्या नीट. चला, सो दीज आर सम theoretical points related to the photoelectric effect or Einstein's equations or maybe photons dual nature. Okay, so I hope की तुम्हाला हे इथपर्यंत समजलं असेल. So let's discuss some questions related to the previous lecture and today's lecture. Okay, so हे आपलं दुसरं लेक्चर आहे. कदाचित तिसऱ्या आणि चौथ्या लेक्चरपर्यंत यातले सगळे पॉईंट संपतील, म्हणजे अजून 2 लेक्चरमध्ये संपतील डेफिनेटली. टॉपिक छोटाच आहे, मी म्हटलं तर एकाच कन्सेप्टवरती सगळं होत चाललेलं आहे. ओके, सो आपण जे काही CET बेस किंवा CETला आलेले क्वेश्चन्स आहेत मॅक्सिमम सगळे CETचेच क्वेश्चन्स आहेत, त्याचं डिस्कशन करूया. ओके, लुक ॲट द क्वेश्चन. As the intensity of incident light increases. आता हा क्वेश्चन किती एक्झामला विचारलाय बघा, बऱ्याचशा एक्झामला हा क्वेश्चन विचारलेला आहे. एक बेसिक क्वेश्चन आहे. ॲज द इंटेन्सिटी ऑफ इन्सिडंट लाईट इन्क्रीजेस, इंटेन्सिटी वाढली तर काय होतं, फोटो इलेक्ट्रिक करंट ऑल्सो इन्क्रीजेस. आपण एक ग्राफ बघितलेला आहे बघा, किंवा आपण एक रिलेशन बघितलेलं आहे. जर इंटेन्सिटी वाढली तर फोटो करंट जो आहे तो पण काय होतो, वाढतो असं आपण म्हणतो. ओके, सो फोटो करंट इन्क्रीज होतो. सो वी कॅन से दॅट ऑप्शन ए इज करेक्ट. इट मीन्स ॲज द इंटेन्सिटी ऑफ इन्सिडंट लाईट इन्क्रीजेस वी कॅन से दॅट द फोटो इलेक्ट्रिक करंट इन्क्रीजेस. नेक्स्ट, हां, आता याच्यामधले बघा
तिसरा आणि चौथा ऑप्शन काय, कायनेटिक एनर्जीशी रिलेटेड आहे. सो इंटेन्सिटीचा आणि कायनेटिक एनर्जीचा इथं संबंध लावायचा नाही. कायनेटिक एनर्जीचा आणि फ्रिक्वेन्सीचा संबंध लावा, म्हणजे कायनेटिक एनर्जी वाढते फ्रिक्वेन्सी वाढल्यानंतर असं म्हणू शकतो. बट इंटेन्सिटी हाच तर फरक आहे लाईट थेअरीमध्ये आणि ह्या फोटोइलेक्ट्रिक इफेक्टमध्ये. ड्युअल नेचर म्हटलं ना आपण, तो हा फरक इथं आहे. नेक्स्ट, when yellow light is incident on a surface, no electrons are emitted while green light can emit. If red light is incident on the surface, then मगाशी सांगितलं ना मी, रेड लाईट इन्सिडेंट केल्यानंतर काय होईल. सो याचा सुद्धा ऑप्शन ए असेल, नो इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड. बघा आपण वेवलेंथ लिहूया रेड लाईटची, ही जास्त असणार आहे कुणापेक्षा, येलोपेक्षा. ॲज वेल ही जास्त असणार आहे कुणापेक्षा, ग्रीनपेक्षा. बरोबर ना, आपण असं लिहितो ना, विबग्वायर म्हणतो. बघा तुम्हाला आता हे शिकलाय का 11th मध्ये, बघा शिकवलंय का. सो रेड नंतर येलो आणि नंतर ग्रीन. सो रेडची वेवलेंथ जास्त असते, येलोची त्याच्यापेक्षा कमी आणि ग्रीनची त्याच्यापेक्षा जास्त. हेच फ्रिक्वेन्सीच्या फॉर्ममध्ये असं लिहितात बघा, रेडची फ्रिक्वेन्सी कमी असते, येलोची जास्त आहे आणि ग्रीनची त्याच्यापेक्षा जास्त असते. जसं आपण इकडं जाऊया तसं फ्रिक्वेन्सी काय करत जायचं, वाढवत जायचं. सो इकडे फ्रिक्वेन्सी वाढते, इकडे वेवलेंथ वाढते, का तर फ्रिक्वेन्सी आणि वेवलेंथ एकमेकांना अपोजिट आहेत. सो या जर कंडिशननुसार जर आपण बघितलं तर रेडची जी फ्रिक्वेन्सी आहे ती कशी आहे, व्हेरी व्हेरी शॉर्ट, मिनिमम फ्रिक्वेन्सी आहे. ओके, आता इथं काय म्हटलंय बघा, येलो लाईटला इमिट होत नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे रेडला ग्रीनला इमिट होत आहे, येलोला इमिट होत नाही. मग साहजिकच ऑरेंज आणि रेडला पण इमिट होणार नाही, का तर यांच्या फ्रिक्वेन्सीज कमी आहेत. बघा लक्षात येतं का अर्थ, यांच्या फ्रिक्वेन्सीज काय आहेत, मिनिमम आहेत. आणि मिनिमम फ्रिक्वेन्सी असेल तर त्याचा उपयोग फोटो इलेक्ट्रिक इफेक्टसाठी करता येईल का, साहजिकच नाही करता येणार. म्हणून याचा ऑप्शन आन्सर असेल नो इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड. म्हणजे रेड लाईट, अजून एक मी सांगितलं तुम्हाला, मायक्रोवेव्ह सुद्धा याच्यामध्ये वापरत नाहीत, पण तो ठीक आहे ऑप्शनल स्टडी आहे. पण इथं रेडचं लक्षात ठेवा, नो इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड. नेक्स्ट, if the frequency of the incident light falling on a photosensitive material is doubled, then kinetic energy of the emitted photoelectrons, साहजिकच कायनेटिक एनर्जी मी काय म्हटलं, इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी. चालेल. मग जर फ्रिक्वेन्सी डबल झाली तर कायनेटिक एनर्जी पण काय होईल, डबलच होईल ना. म्हणजे जर दोघांच्या मध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनल रिलेशन असेल तर जर फ्रिक्वेन्सी इन्क्रीज झाली तर कायनेटिक एनर्जी पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. मग फ्रिक्वेन्सी झाली डबल, सो बिकम्स मोर दॅन 2 times इट्स इनिशियल व्हॅल्यू. सी ऑप्शन चेक करा. सो बिकम्स मोर और 2 times दॅन इट्स इनिशियल व्हॅल्यू, म्हणजे पहिल्या व्हॅल्यूपेक्षा याच्यापेक्षा डबल झाली ना कायनेटिक एनर्जी. सो सी ऑप्शन इज करेक्ट. नेक्स्ट, in an X-ray tube, electrons bombarding the anode produce X-rays of wavelength 1 Armstrong unit. 1 Armstrong unit wavelength दिलेले आहे, 1 Armstrong unit. याचं कन्वर्जन 1 × 10⁻⁻10 मीटर वेवलेंथ आहे, म्हणून ती कशात केली आपण, मीटरमध्ये केली. द एनर्जी ऑफ an electron when it hits the anode is, एनर्जी विचारलेली आहे. सो एनर्जी इज व्हॉट, h nu na, this is question mark. So E is equal to, we can write hc upon lambda. Okay, so therefore E is equal to, आता h किती घेतो आपण, 6.62 × 10⁻34. आता C आला बघा, C ला आपण काय म्हणतो, C is what, C is nothing but velocity of light. किती असते, 3 × 10⁸ मीटर पर सेकंड ना, आणि आपण लॅम्बडा 1 × 10⁻10. सो वी कॅन सॉल्व दिस इज इंटू 10⁻, हे -34, हे +8 किती होणार, -26. हे -10 वरती गेले की +10 होणार, सो -16 होणार आहे.
सो दिस इज अबाउट द एनर्जी. सो ऑप्शन आहे येस 19.8 इंटू 10⁻⁻6 इज द एनर्जी. इथल्या ह्या दोन व्हॅल्यू महत्त्वाच्या लिहून घ्या. 3 इंटू 10⁸ मीटर पर सेकंड आणि प्लँक कॉन्स्टंट 6.62 इंटू 10⁻⁻34 जूल सेकंड. सो हे व्यवस्थित फक्त लिहून घ्या. ओके, सो वी कॅन से दॅट ऑप्शन ए, याच्यासाठी ऑप्शन ए असेल. चल नेक्स्ट क्वेश्चन. When potential difference of 9 volt is applied between the two plates, electrons accelerate between the plates with velocity v is equal to 9 volt म्हटलेला आहे. So electrons accelerate between the plates with velocity. आता हे व्होल्टेज आहे आणि मोठा v काढूया आपण हा, आणि छोटा v म्हणजे व्हेलॉसिटी. इथं कन्फ्युजन करून घेऊ नका, नोटेशन्स बदलली तर चालतात, पण आपण अशी ठेवूया, एक मोठा v म्हणजे व्होल्टेज आणि छोटा v म्हणजे व्हेलॉसिटी. सो फक्त व्हेलॉसिटीवरनं फक्त व्होल्टेजवरनं व्हेलॉसिटी काढायचे. काय फॉर्म्युला वापरायला लागेल आठवा थोडंसं, तेच जे झालेले फॉर्म्युले आहेत त्याच्यामध्येच वापरायला लागेल. आता व्हेलॉसिटी म्हणजे आपल्याला कायनेटिक एनर्जी आणता येईल तिथं 1/2 mv² म्हणूया. ओके, पण कायनेटिक एनर्जी आपण किती घेतो बघा, EV घेतो का. सो 1/2 mv² म्हणूया, चालेल. सो आपल्याला फाइंड काय करायचं आहे, व्हेलॉसिटी फाइंड करायचं. सो v² इज इक्वल टू ट्वाइस EV अपॉन m म्हणूया, आणि देअरफॉर v इज इक्वल टू √, ट्वाइस EV अपॉन m घेऊया. हे फक्त आता आपल्याला सोडवायला लागेल. इज वॉट, वेअर इज 1.6 इंटू 10⁻⁻19 कुलोम चार्ज आहे ना थोडक्यात. v म्हणजे काय, व्होल्टेज दिलेला आहे 9 दिलेला आहे, आणि m म्हणजे काय, मास ऑफ इलेक्ट्रॉन. मास ऑफ इलेक्ट्रॉन किती घेतो आपण, 9.1 इंटू 10⁻31 kg. चालेल का. ह्या दोन व्हॅल्यू आधी लिहून घ्या इथं गिव्हनसमध्ये वाटल्यास. हे सगळं जर इथं पुट केलं तर मग आपल्याला v मिळेल. सो v इज इक्वल टू, मग हे सोडवावं लागेल फक्त. सो 2 इंटू 1.6 इंटू 10⁻⁻19 इंटू दिस 9 अँड डिवायडेड बाय 9.1 इंटू 10⁻31. ओके, मग हे आपल्याला सोडवा आणि ह्याचा स्क्वेअर रूट काढा. सो तुम्हाला जे मिळणार आन्सर आहे ते मीटर पर सेकंड मिळेल. आता स्क्वेअर रूट कसं सोडवायचं माहिती आहे सगळ्यांना. सो 1.8 इंटू 10⁻6. सो 1.8 इंटू 10⁻6 मीटर पर सेकंड इज द आन्सर. सो बी ऑप्शन आहे या क्वेश्चनचा आन्सर. बघा मी काय काय केलं, व्होल्टेज दिलेला आहे त्याच्यावरून आपल्याला व्हेलॉसिटी काढायची होती. ओके, मग व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला कुठला असतो तर कायनेटिक एनर्जीचा असतो. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mv². ओके, मग 1/2 mv² इज इक्वल टू इंटू v, EV म्हणतो ना, कायनेटिक एनर्जीलाच आपण EV म्हणतो. सो ते EV आपण इथं घेतलं. ओके, आणि EV घेऊन आपण हे सॉल्व केलं. लक्षात आलं. सो दिस इज अबाउट द व्हेलॉसिटी ऑफ पर्टिक्युलर इलेक्ट्रॉन. नेक्स्ट, a light of wavelength lambda which is less than threshold frequency, threshold wavelength is incident on a photosensitive material. If incident wavelength is decreased then stopping potential will. याचा आपण आन्सर ॲक्च्युली काल बघितले बघा. तुम्हाला एक काल रिलेशन आपण काढलं होतं, स्टॉपिंग पोटेन्शियल इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू वेवलेंथ असं म्हणूया. किंवा हे जर लक्षात येत नसेल कसं आलं तर मला सांगा, E इंटू V0 इज इक्वल टू KE म्हणू शकतो आपण. हे KE कुणाला डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं, फ्रिक्वेन्सीला. म्हटलं हा V0 पण फ्रिक्वेन्सीला काय असेल, डायरेक्ट, कारण हे दोघे एकमेकांना कसे आहेत, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहेत म्हणू शकतो. मग मला सांगा जर KE फ्रिक्वेन्सीला डायरेक्टली असेल तर V0 फ्रिक्वेन्सीला जर डायरेक्टली असेल तर V0 वेवलेंथला कसा असेल, इनव्हर्सली प्रोपोर्शनल असेल. आणि ह्याचा एक आपण काल थेरी पॉईंट पण बघितलेला आहे बघा, इनव्हर्सली डिपेंडन्स असं बघितलं होतं आपण. ओके, सो त्या नियमानुसार जर बघितलं आपण तर हा V0 म्हणजे काय, स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणूया किंवा सिंपल पोटेन्शियल म्हणूया, ते जर वेवलेंथशी रिलेटेड काढलं तर ते इनव्हर्सली प्रोपोर्शनल मिळते. मग आता इथं काय सांगितलं की
वेवलेंथ काय केली, डिक्रीज केली. मग वेवलेंथ जर डिक्रीज केली तर स्टॉपिंग पोटेन्शियल काय होणार आहे, इनक्रीज होणार आहे. ओके, सो वी कॅन से दॅट इनक्रीज, दॅट इज ए ऑप्शन इज करेक्ट. नेक्स्ट पुढचा बघूया. Light of two different frequencies whose photons have energies 1 eV and 2.5 eV respectively successfully illuminated a metallic surface whose work function is 0.5 eV. So the ratio of maximum speeds of emitted electrons will be. पहिल्यांदा बघूया आपण दोन एनर्जीज दिलेल्या आहेत. ओके, सो हां सॉरी फोटॉन एनर्जी दिलेली आहे. सो एच न्यू म्हणूया आपण, एच न्यू म्हणजेच E1 म्हणूया आणि E2 म्हणूया. आता E1 किती दिलेले आहे, 1 eV आणि ही 2.5 eV दिलेली आहे. नेक्स्ट, ह्या दोन्ही एनर्जीज सक्सेसिव्हली इल्युमिनेट्स ए मेटॅलिक सरफेस हुज वर्क फंक्शन 50 दिलेलं आहे बघा, 0.5 eV, 0.5 EV, सगळंच EV मध्ये, त्यामुळे EV मध्येच ठेवा. आता 50 दोन्हीसाठी सेम असणार, एकच मेटल सरफेस आहे, दोन्ही केसेससाठी वापरणार. सो द मॅक्सिमम स्पीड्स ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स विल बी, सो V1 अपॉन V2 रेशो म्हटले ना. सो पुन्हा व्हिलॉसिटी आली बघा, व्हिलॉसिटी. सो व्हिलॉसिटी आली म्हणजे आपल्याला इथं कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आपल्याला वापरला पाहिजे किंवा कायनेटिक एनर्जी आपल्याला फाइंड केली पाहिजे. मग आपल्याला एवढ्या दिलेल्या गोष्टींवरनं कायनेटिक एनर्जी काढता येईल. सो ती आपण बघूया कायनेटिक एनर्जी कशी काढायची. सो आइन्स्टाईनचा फॉर्म्युला काय आहे, E इज इक्वल टू 50 प्लस के ना. ओके, मग हेच इक्वेशन आपण दोन कंडिशनसाठी लिहूया, E1 K1, इक्वेशन 1. मी 50ला 501 आणि 502 लिहून चालेल का, नाही, का तर वर्क फंक्शन दोन्ही केसेससाठी सेम आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला काय म्हटलं की हे मेटल सरफेस आहे सपोज, याचं वर्क फंक्शन काहीतरी आहे 5 eV आहे असं म्हणा, किंवा हेच घेऊया आपण 0.5 eV आहे याचं वर्क फंक्शन. पहिल्या केसला मी याच्यावरती 1 एनर्जी टाकली, दुसऱ्या केसला याच्यावरती 3 टाकली, चौथ्या केसला याच्यावरती 5 टाकली, तिसऱ्या केसला, चौथ्या केसला याच्यावरती 10 एनर्जी टाकली. मी एनर्जी बदलतोय, फ्रिक्वेन्सी बदलतोय, वेवलेंथ सगळं बदलतोय, पण हे बदलतोय का, नाही. सो मेटल सरफेस बदलत नाहीये, त्यामुळे त्याचं वर्क फंक्शन कसं ठेवायचं, सेम. देअरफॉर E2 किती येणार, 50 प्लस Ke2 म्हणूया आपण. ओके, आता देअरफॉर बघा याच्यावरून आपण Ke1 काढूया, E1 मायनस 50, मग Ke1 किती येणार, Ke1 E1 मायनस 50, सो 0.5 येणार. आणि Ke2 किती येणार सांगा, Ke2 इज इक्वल टू E2 मायनस 50, सो E2 किती आहे 2.5 मायनस, सो हे 2 येणार. चालेल, सो 2 eV म्हणूया आपण, चालेल. सो देअरफॉर इथे लिहितो Ke1 अपॉन Ke2 काढा. सो Ke1 किती आलं 0.5 eV अपॉन Ke2 किती आलं 2 eV. हे सगळं जाईल, हे 5/20 करा, सो 1/4 चालेल. येस, 1/4. सो Ke1 अपॉन Ke2 किती मिळालं आपल्याला, 1/4 मिळालं. बघा हे रिलेशन कळतंय का बघा सगळ्यांना. आता आपल्याला काय काढायचं, व्हेलॉसिटी काढायची. तर जनरल फॉर्म्युला आधी आपण Ke लिहूया. Ke म्हणजे काय असतं 1/2 mv². मग हेच रिलेशन असेल तर चालेल, Ke इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू v². चालेल का बघा. कायनेटिक एनर्जी आणि व्हेलॉसिटी मधलं मी रिलेशन, आता इथं मास आणि 1/2 कॉन्स्टंट घेतलं तरी चालू शकतं. दोन केसेससाठी 1/2 आणि m कॅन्सलच होणार आहे. सो शेवटी Ke इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू v² घ्या. मग हेच असेल Ke1 अपॉन Ke2 इज इक्वल टू काय येणार v1 अपॉन v2चा स्क्वेअर होणार. याच्यावरून मी दोन केससाठी रिलेशन लिहितोय. आता देअरफॉर v1 अपॉन v2 काय येणार सांगा, स्क्वेअर रूट घ्या याचं स्क्वेअर रूट घेतलं की हे कशात जाणार, स्क्वेअर रूटमध्ये जाणार, म्हणजे Ke1 अपॉन Ke2. मग मला सांगा Ke1 अपॉन Ke2 किती आहे स्क्वेअर रूटमध्ये, 1/4 आहे का. सो देअरफॉर v1 अपॉन v2 इज इक्वल टू 1/2. येस येस, ऑप्शन ए इज देअर, दॅट इज 1/2.
बघा समजलं का काय केलं बघा पुन्हा एकदा. इन्सिडेंट एनर्जी दिलेली आहे दोन वेगवेगळ्या, पण एकाच मेटल प्लेटवरती टाकतोय आपण, त्यामुळे 50 सेम आहे. आणि विचारलं की किती व्हेलॉसिटीज असतील त्या दोघांच्या, किंवा इलेक्ट्रॉन इमिशन किती व्हेलॉसिटीने होईल. इलेक्ट्रॉन इमिट झाल्यानंतर व्हेलॉसिटीने जातात ना कायनेटिक एनर्जी, त्या व्हेलॉसिटी कितीच असतील. सो V1 अपॉन V2. सो आपल्याला कायनेटिक एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू V² माहिती आहे, त्याच्यामुळे Ke1 अपॉन Ke2 लिहिलं V1 अपॉन V2. मग V1 अपॉन V2 इज इक्वल टू √ Ke1 अपॉन Ke2. इथनं सुरुवात केली तरी चालेल. सो Ke1 आणि Ke2 काढणे आपल्याला आता याच्यामधलं टार्गेट आहे. सो Ke1 कसा काढायचा, आपला मेन फॉर्म्युला लिहायचा, त्याच्यामुळे Ke1 इज इक्वल टू E1 मायनस 50 करायचं, Ke2 इज इक्वल टू E2 मायनस 50 करायचं. E1 50 दिलेला आहे, E2 50 दिलेला आहे, वजाबाकी करा तुम्हाला Ke1 Ke2 मिळेल. दोघांचा रेशो घ्या तुम्हाला 1/4 मिळेल, आणि हा रेशो मग इथं पुट करा तुम्हाला 1/2 मिळेल आन्सर. सिंपल. सो दिस इज द रेशो ऑफ द व्हेलॉसिटीज ऑफ द टू फोटॉन्स असं म्हणूया आपण. दोन्ही केसमधल्या ह्या दोन इलेक्ट्रॉनच्या एनर्जी झाल्या. मग एवढ्या रेशोनं इलेक्ट्रॉन्स इमिट होतील त्या मेटल प्लेटमध्ये. नेक्स्ट, when monochromatic light of wavelength lambda is incident on a metallic surface. चला याच्यावर लॅम्बडा पडली. The stopping potential of photoelectric current is 3 volt. या केसचं स्टॉपिंग पोटेन्शियल 3 volt आहे, पहिली केस. When the same surface is illuminated with light of wavelength 2 lambda, सरफेस तोच ठेवला फक्त वेवलेंथ डबल केली, त्या केसचं स्टॉपिंग पोटेन्शियल आहे V0. So the threshold wavelength for this surface when photoelectric effect take place. थ्रेशोल्ड वेवलेंथ काढायची आहे. सो पहिल्यांदा आपण कंडिशन्स लिहूया. थ्रेशोल्ड वेवलेंथ काढायची म्हणजे लॅम्बडा 0 काढायचं आहे बघा. ओके. सो पहिली कंडिशन काय लिहिता येईल बघा, आपला फॉर्म्युला काय मेन, E इज इक्वल टू 50 प्लस, आता कायनेटिक एनर्जी इथे लिहायची आहे ना. सो ईच्या ऐवजी मी H न्यू लिहितो, 50 प्लस ह्याच्या ऐवजी मी EV0 लिहितो, चालेल. पुन्हा ह्याच्या ऐवजी HC अपॉन लॅम्बडा लिहितो मी, इज इक्वल टू 50 प्लस EV0 लिहितो. सो मेन फॉर्म्युला आपला हा झाला. आता हा फॉर्म्युला दोन कंडिशनसाठी लिहूया. सो फॉर फर्स्ट कंडिशन, फॉर फर्स्ट केस म्हणतो, पहिल्या केससाठी काय येईल, HC अपॉन, पहिल्या केसमध्ये वेवलेंथ किती आहे, लॅम्बडा आहे, इज इक्वल टू 50 पण तेच, प्लस E इंटू पोटेन्शियल V0 किती आहे, स्टॉपिंग पोटेन्शियल 3V0 आहे ना. सो पहिलं इक्वेशन आपलं हे झालं. नेक्स्ट इक्वेशन 1 म्हणतो मी. इक्वेशन 2 बघा, HC अपॉन, आता लॅम्बडा किती केलाय, सो लॅम्बडा ट्वाइस डबल केला, ट्वाइस लॅम्बडा इज इक्वल टू 50 प्लस, आणि पोटेन्शियल हे किती झालं, V0 आहे दुसऱ्या केसमध्ये. सो अशा कंडिशन्समध्ये आपल्याला लॅम्बडा 0 काढायचा आहे. मग आता इथं कुठं लॅम्बडा 0 आपल्याला दिसत नाही, पण मगाशी मी तुम्हाला लॅम्बडा 0चा फॉर्म्युला कसा लिहायचा सांगितला, हे 0 करायचं. मग काय येणार, HC अपॉन लॅम्बडा 0 इज इक्वल टू 50. सो हे लॅम्बडा 0चं रिलेशन आहे बघा. ओके. सो आता हे रिलेशन आपल्याला इथं कुठं तर आणलं पाहिजे. सो काय केलं जाईल बघा, आता दोन्ही इक्वेशन्स काय करूया आपण, डिवाइड करूया. ओके. आता मी फक्त प्रोसिजर सांगतो तुम्हाला, काय हे समजलं का दोन इक्वेशन्स कसे आणले त्याचे ते. आता पहिल्या इक्वेशनवरनं मी काय करतो, 3V0ची व्हॅल्यू काढतो, हे 3V0, हा 50 इकडे घेतो मी, HC अपॉन लॅम्बडा मायनस 50, आणि हे E जे आहे ते डिवाइड होणार, म्हणजे याला पण आणि याला पण डिवाइड होणार, याला इक्वेशन मी 3 म्हणतो. सेम याच्यावरनं V0 इज इक्वल टू HC अपॉन ट्वाइस लॅम्बडा E मायनस 50 अपॉन E होणार. चला इक्वेशन 3 आणि 4 चेक करा. 3V0 इज इक्वल टू HC अपॉन लॅम्बडा E मायनस 50 अपॉन E, आणि V0 इज इक्वल टू HC अपॉन 2 लॅम्बडा E मायनस 50 अपॉन E. आता ह्या दोन्हीला काय करूया आपण, डिवाइड करूया, डिवाइड. सो देअरफॉर 3V0 अपॉन V0, लेफ्ट साइड डिवाइड केली मी, आता राइट साइड डिवाइड करूया. HC अपॉन लॅम्बडा E मायनस 50 अपॉन E अपॉन HC अपॉन 2 लॅम्बडा E मायनस 50 अपॉन E. हे V0 तर निघून जाईल. ओके. आता काय करायचं, ही सगळी टर्म लेफ्ट साइडला घेऊया. सो 3 इंटू HC अपॉन
2 लॅम्बडा ई मायनस सॉरी फाय 0 अपॉन ई. व्यवस्थित बघा, ही सगळी टर्म इकडे घेतली इज इक्वल टू HC अपॉन लॅम्बडा ई मायनस फाय 0 अपॉन ई. चालेल. देअरफॉर 3 ना आतमध्ये मल्टिप्लाय करूया. 3HC अपॉन 2 लॅम्बडा ई मायनस 3 0 अपॉन ई इज इक्वल टू HC अपॉन लॅम्बडा ई मायनस फाय 0 अपॉन ई. देअरफॉर ही टर्म इकडे घेऊया आणि ही टर्म इकडे घेऊया. ओके. सो किंवा ही टर्म इकडे घेऊया. सो फाय 0 अपॉन ई मायनस ए प्लस मायनस सो 3HC अपॉन ट्वाइस ई लैम्बडा माइनस 350 अपॉन ई इज इक्वल टू HC अपॉन लैम्बडा ई माइनस 50 अपॉन ई. ठीक आहे. ही टर्म पलीकडे घेऊया आणि ही टर्म अलीकडे घेऊया. सो बघा 3 लैम्बडा सी सॉरी 3HC थोडंसं कन्फ्युजन होते अपॉन ट्वाइस लैम्बडा ई हे इकडे घेतलं तर मायनस HC अपॉन लैम्बडा ई इज इक्वल टू हे पलीकडे घेतलं तर 3 लैम्बडा 0 अपॉन ई मायनस 50 अपॉन ई. चालेल का? बघा टर्म्स मी डिटेलमध्ये लिहितोय तरी. आता याच्यामधनं HC अपॉन लैम्बडा ई कॉमन होईल. सो राहील काय 3/2 मायनस 1. सो हे असं होईल बघा 3/2 मायनस 1 आणि हे HC अपॉन लैम्बडा ई. इकडे काय कॉमन होईल 3 मायनस 1 50 अपॉन ई येईल बघा. देअरफॉर हे किती येईल मग 2. सो 1/2 HC अपॉन दिस इज HC अपॉन लैम्बडा ई इज इक्वल टू ट्वाइस ऑफ 50 अपॉन ई. सो HC अपॉन ट्वाइस ई किंवा ट्वाइस लैम्बडा ई बरोबर इज इक्वल टू 250 अपॉन ई. ओके. आता 50 बद्दल आपण HC अपॉन लैम्बडा 0 टाकू शकतो. सो देअरफॉर 50 च्या ऐवजी टाकूया. सो 1/2 HC अपॉन लैम्बडा ई इज इक्वल टू 2 HC अपॉन लैम्बडा 0 आणि हे ई. आता हे HC हे ई निघून जाईल बघा. चालेल. सो देअरफॉर राहिलं काय काय 1/2 इज इक्वल टू ट्वाइस अपॉन लैम्बडा 0 आणि इथं सो लैम्बडा 0 मी वरती घेतो आता आणि हे तिकडे पाठवतो. सो लैम्बडा 0 इज इक्वल टू व्हॉट 4 लैम्बडा. व्हेरी इंटरेस्टिंग व्हेरी लेंदी एक्झाम्पल. जेई मेन ॲडव्हान्स एक्झाम्पल असू शकते हे बट हे येस CET आणि हे नीटचं पण एक्झाम्पल आहे बघा. CETला विचारलेलं आहे 2015ला बट इट इज ऑल्सो द एक्झाम्पल ऑफ नीट. डी ऑप्शन चेक करा 4 लैम्बडा आले का कसं आलं बघा. पुन्हा एकदा सांगतो मी स्टेप. मेन फॉर्म्युला आपला हा आइन्स्टाईन ह्याच्यावरून हा लिहिला याच्यावरून हा लिहिला. हा फॉर्म्युला 2 केससाठी लिहिला. ह्या 2 केसमध्ये गिवन पॉईंट्स पुट केला. गिवन पॉईंट्स काय फक्त चेंज करायचा तर पहिल्या केसला वेवलेंथ लैम्बडा दुसऱ्या केसला 2 लैम्बडा. पहिल्या केसला व्होल्टेज 3 व्होल्ट दुसऱ्या केसला व्होल्टेज V0. 2 इक्वेशन्स डिवाइड केले आणि त्याच्यामधनं लैम्बडा 0 बाजूला काढला. सो आन्सर इज व्हॉट 4 लैम्बडा. बघा समजलं का. सो दिस इज द आन्सर ऑफ दिस पर्टिक्युलर क्वेश्चन. चला नेक्स्ट. हे लिहून घ्या व्यवस्थित. थोडंसं लेंदी आहे. काही शंका असतील तर तशा विचारानंतर. चलो. व्हेन ए लाईट ऑफ 2.5 EV फॉल्स ऑन ए मेटल सरफेस. एक लाईट फॉल केली मेटल सरफेसवरती. मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इज T कॅपिटल T. इफ इन्सिडेंट रेडिएशन ऑफ 4 EV फॉल्स ऑन द सेम मेटल सरफेस. पुन्हा 4 EV एनर्जी टाकली त्याच मेटलवरती. सो मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन्स इज डबल्ड. सो एनर्जी काय झाली डबल झाली. सो द वर्क फंक्शन ऑफ द मेटल इज यस वर्क फंक्शन ऑफ द मेटल इज. चला आपण लिहूया पहिल्यांदा बेसिक फॉर्म्युला लिहूया आपला. E इज इक्वल टू 50 प्लस के. चालेल. सो याच्यावर मी 50 काढतो बघा. 50 इज इक्वल टू काय येईल E मायनस के येईल का.
सिंपल नाही, याच्यावरच मी हा फॉर्म्युला लिहू शकतो. आता ह्याच्या दोन कंडिशन्स लिहूया आपण. एक φ0 इज इक्वल टू E1 मायनस KE1 म्हणूया आणि एक φ0 इज इक्वल टू E2 मायनस KE2 लिहूया. चालेल का? बघा याच्यावरूनच मी दोन कंडिशन्स लिहितो. व्हेरी सिंपल. सो देअरफॉर हे काय येईल सांगा आता मला, E1 मायनस KE1. सो E1 आता दिलेला आहे किंवा E1 मायनस KE1, KE2 दिलाय बघा. कायनेटिक एनर्जी काय झाली, डबल झाली ना. सो KE2 कुठं आहे, इथं आहे. सो हा φ0 किती येणार सांगा, E2 मायनस डबल KE1 म्हणूया आपण. ओके. सो आता काय करूया, हे इक्वेशन दोन्हीचे φ0 सेम आहे. सो E1 मायनस KE1 इज इक्वल टू E2 मायनस ट्वाइस KE1 असं आपण म्हणूया. सो देअरफॉर E1 मायनस E2, so E2 minus twice KE2 this one and E1 minus KE1. आता ह्या व्हॅल्यू चेक करा, गिवन पॉइंट्स बघा. सो KE1 आपल्याला काढता येईल. सो KE1 इज इक्वल टू E2 मायनस E1 राहील. KE1 E2 मायनस E1 राहील. ओके. सो E2 किती आहे, व्हॉट इज गिवन, E2 4 आणि E1 किती आहे 2.5. सो इट इज 1.5. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ KE1. सो देअरफॉर ही व्हॅल्यू मग इथं कुठेतरी पुट करा, इथं पुट करा. सो देअरफॉर φ0 किती निघेल मग मला सांगा. सो φ0 इज इक्वल टू E1 किती आहे, सो E1 आहे 2.5 मायनस KE1 किती काढला आपण आता, एवढा काढला. सो KE1 1.5. सो इट इज 0.5 सॉरी 1 EV. याच्यातनं हे घालवा ना, सगळे EV मध्ये दिलेत ना. सो ह्याला आपण ठेवूया 1 EV. सो ऑप्शन आहे, सो ए ऑप्शन आहे बघा. ओके. सो दिस इज द आन्सर. काय केलं, ही दोन इक्वेशन्स तयार केली आधी आपण. ओके. दोन्ही इक्वेशन्सवरनं दोन्हीच्या लेफ्ट साईड आणि राईट साईड सेम करून घेतल्या. ठीक आहे. सो याच्यावरून आपण काय काढलं, KE1 काढला. सो KE1 इज इक्वल टू E2 मायनस E1. बघा हा मी जर इकडं घेतला तर हा प्लस होईल ट्वाइस KE1. सो प्लस ट्वाइस KE1 मायनस KE1 होईल. सो KE1 काढला 1.5, तो मग इथं पुट केला. इथं पुट केला, डायरेक्ट आपल्याला φ0 मिळाला. सो 1 EV मिळाला. सो ऑप्शन ए मिळाला. ओके. समजले का बघा. सो दिस इज द मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स डिस्कशन. ठीक आहे, थांबूया आपण. बघा जेवढं झालं तेवढं व्यवस्थित लिहून घ्या. थेरॉटिकल पॉईंट्स थोडेसे बघितले. सो त्याच्या नोट्स अजून 2 लेक्चरमध्ये हा टॉपिक संपेल. टोटल 4 लेक्चरमध्ये आणि फार तर पुढचं एक न्यूमेरिकलचं लेक्चर असेल. मी आता टॉपिक झाल्यानंतरच सगळे याचे बोर्ड क्वेश्चन्स आहेत देतो. आत्ता देत नाही आहे कारण ते पुढच्या थर्सडेला तुम्हाला उपयोगी पडतील म्हणून. ओके. सो आपण भेटूया पुढच्या लेक्चरला हाच टॉपिक घेऊन, याच्या पुढचा पॉईंट घेऊन. तोपर्यंत अभ्यास करा आणि काही शंका असतील तर विचारा. थँक्यू सो मच.